शमनेवाडीच्या विकासासाठी 2 कोटी रुपये देणार आमदार गणेश हुक्केरी। जय किसान प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघात रेशन धान्य वितरणाचा शुभारंभ। चिक्कोडी तालुक्यात धर्मनगरी म्हणून परिचित असलेल्या शमनेवाडी गावातील रस्ते डांबरीकरण, बोर्ड रस्ते फेवर करणे, गटार योजना, सीसी पूर नियंत्रण, खबरदारी, सार्वजनिक शौचालय व्यवस्था, विविध योजनेतून घरकुले आदी विकास कामांसाठी 2 कोटी रुपये मंजूर करण्यात येत असून माजी खासदार प्रकाश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नाने शमनेवाडी हे गाव आदर्श गाव करण्यासाठी गावाचा सर्वांगीण विकास हाच आपचा एक ध्यास असून कार्यकर्त्यांनी कामाचा आढावा घ्यावा असे आमदार गणेश हुक्केरी यांनी सांगितले। ते शमनेवाडी येथील जय किसान प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या वतीने नूतनच चालू करण्यात आलेल्या रेशन धान्य वितरण शुभारंभाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते। नेज जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन कोत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी अण्णाप्पा पुजारी यांच्या हस्ते धान्यपोती पूजन करण्यात आले तर रेशन काटा पूजन कल्लाप्पा गावडे यांच्या हस्ते करण्यात आले। तात्यासाहेब खोत यांनी श्रीफळ वाढवून धान्य वितरणास चालना दिली। उपस्थितांचे स्वागत करून सुदर्शन खोत म्हणाले, आपल्या या जय किसान प्राथमिक कृषी संघाकडे 1160 रेशन कार्ड असून आपल्या संघाच्या धान वितरणासाठी माजी खासदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी विशेष कष्ट घेतले असून आपल्या या संघाच्या विकासासाठी त्यांचे सतत सहकार्य लाभत आहे। या प्रसंगी आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रमुख उपस्थितीत सुदर्शन खोत, बाबासाहेब खोत, आरबी खोत व इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्डधारकांना धान्य वितरणाचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी संघाच्या वतीने आमदार गणेश हुक्केरी यांचा सत्कार शाल श्रीफळ पुष्पहार देऊन करण्यात आले। यावेळी आमदार गणेश हुक्केरी म्हणाले, जय किसान प्राथमिक कृषी पत्तीन संघासाठी जागा उपलब्ध करून दिल्यास नूतन इमारत बांधकामासाठी आमदार फंडातून 50 लाख रुपये मंजूर करण्यात येत असून येथील युवकांच्या मागणीप्रमाणे व्यायामशाळेत अत्याधुनिक व्यायाम साहित्यासाठी 13व्या आयोगातून लवकरात लवकर आवश्यक तो निधी मंजूर करण्यात येत आहे। सगळे सगळे ऊरनेला हिरे हिरे आगो माध्यमने स्नेहितरे ई आगले सुदर्शन कोतर हिळ नान आगली प्रकाशांना हुक्केरी ई सोसायटी आगली इवत ई रेशन प्रारंभ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಏನ್ ಕಷ್ಟ ಆಗಿತ್ತು ಮತ್ತು ಪ್ರಾಮಾಣಿಕಲಿ ನಾವು ಈ ಸಂಘಕ್ಕೆ ರೈತರಿಗೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗಬಾರ್ದಂತ ಇಲ್ಲೊಂದ ಈ ಇವತ್ತ ರೇಷನ್ ಅಂಗಡಿ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ವು। ಇವತ್ತು ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೂ ಈ ಸಂದರ್ಭದಾಗ ಹೇಳಿದ್ದೀನಿ, ಬರುವಾಗ ಅದ ಮಧ್ಯಾಹ್ನ 3 ಗಂಟೆಗೆ ಬಂದಾಗ ಚರ್ಚೆ ಇತ್ತು, ಏನಿಲ್ಲ ಒಂದು ಚಲೋ ಜಾಗದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿಸ್ಕೊಡ್ರಿ, ಒಂದು 5 ಗುಂಟೆ ಫಸ್ಟ್ ಕ್ಲಾಸ್ ನಮ್ಮ ಶಾಸಕರ ಅನುದಾನದಾಗ ಒಂದು 50 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅಥವಾ 1 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿದ ಒಂದು ಸೊಸೈಟಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಆಗಿ ಸಂಘ ಹೆಸರಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಬೇಗ ಆಗ್ತೈತಿ ನೀವು ಅಷ್ಟು ಜಾಗ ನಮ್ಗೆ ಖರಾಕಿ ಒಂದು ಜಾಗದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕಂತ ನಾ ತಾತ ಸಂಬಂಧಾಗ ಈ ಸಂದರ್ಭದಾಗ ಕೇಳ್ತೀನಿ। ಆ ಪ್ರಕಾರ ಹೋದವಾರು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರಾದ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರರು ಬಂದಾಗ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳಿದ್ರು, ಸರ್ ಎಲ್ಲೆಲ್ಲಂದ್ರೆ ಯಾವ್ಯಾವ ರೋಡ್ ಕೆಟ್ಟಿದಾವು, ಎಲ್ಲಿ SCP TSPದಾಗಲಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ರೋಡ್ ತಗೋಬೇಕಾಗಿದ್ದು, ಇವತ್ತು ನೇರವಾಗಿ ಬರೋ ಮುಂದಿನ ತಿಂಗಳದ ಏಪ್ರಿಲ್ ಮೇ ತಿಂಗಳೊಳಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಶಮನೇವಾಡಿಯವ್ರಿಗೆ ನಮ್ದಾಗಲಿ ಪ್ರಕಾಶನವ್ರ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚು ಇಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿ ಐತಿ ಗ್ರಾಮದಾಗ, ನಂದು 2 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ ನೀವು ಎಲ್ಲ ಹಾಕ್ತಿದ್ದೀವಿ। या प्रसंगी अण्णासाहेब तपकिरी, अशोक पाटील, शीतल शिरगुप्पे, दीपक खोत, सुरेश खोत, अशोक खोत, लगमाना पुजारी, लियाकत मकानदार, भीमगोंडा पाटील, प्रभाकर फकीरे, चंद्रकांत मुनोळे, महेश खोत यांच्यासह इतर कार्यकर्ते, नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते। महेश खोत यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले।